हॅलो एव्हरीवन, कसे आहात? आज मी तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे साबुदाण्याचे वडे. तर आपण बरेचदा बाहेर रेस्टॉरंटला वगैरे साबुदाण्याचे वडे नक्की आवर्जून खातो आणि उपवासात बनवल्या जाणारे खरं तर उपवासामध्ये खाल्ले जाणारे हे साबुदाणा वडे आहे. तर हे कसे बनवायचे? बऱ्याच जणांचे खूप हार्ड होतात, कडक होतात, सॉफ्ट आतून होत नाहीत. अशा बऱ्याचशा प्रॉब्लेम्स असतात साबुदाणा वडे बनवताना. तर काय ट्रिक्स आहे, काय आपण इथे काय काय आपण इथे वापरणार आहोत, कशामुळे ते सॉफ्ट होतील आणि खायला चविष्ट असे आपण हे साबुदाणा वडे बनवणार आहोत. इथे मी उपवासाच्या हेतूने जे आहेत ते साहित्य वापरलेलं नाही आहे. मी हे असं नाश्त्यासाठी बनवले असल्यामुळे. तर तुम्हाला जे इन्ग्रेडियंट वाटते की हे आम्ही उपवासाला खात नाही, हे नको वापरायला, तर त्या जागेवरती तुम्ही रिप्लेसमेंट म्हणून तुम्ही जे उपवासामध्ये खाता त्यावाले इन्ग्रेडियंटला यूज करू शकता. तर ही रेसिपी पूर्ण बघा कशी बनवली आहे ते. आणि त्याचबरोबर साहित्य जे आहे मी दाखवतच आहे, तुम्ही बघत असाल, सोबत बनवू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्य पूर्ण दिलेलं आहे. तर आपण आधी आलू घेतले होते. आलू कुकरमध्ये मी उकळायला लावलेत. आलू उकळून झालेले आहेत आपले. आता आपण इथे कढईमध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे टिप्स मी मागे पण सांगितली, तुम्ही हात न वापरता त्याला एक पाण्याचा हात घ्यायला लागतं. तसं न करता तुम्ही थोडंसं पाणी शिंपडून घेऊ शकता शेंगदाण्यावरती, जेणेकरून त्याचे जे कवर आहे ते लवकर निघतात. त्यासाठी ही टिप्स मी मागच्या एका व्हिडिओला पण दिली होती. तर हीच टिप्स इथे पण शेंगदाण्यांचं साल जे आहे ते लवकर निघण्यासाठी थोडंसं शेंगदाणे गरम झालेत भाजतानाच त्याच्यावरती पाण्याचा शिंपडा द्यायचा. आणि त्यानंतर सोपी ट्रिक्स होती की शेंगदाण्यांचे साल कसे काढायचे, गरम असतात, हात भाजला जातो. तर अशा कपड्यामधून पण तुम्ही करू शकता. आता बघा इथे आपण जे आहे ते सगळे जे शेंगदाणे आहे ज्यांचे सालं काढले होते, ते आपण सगळे शेंगदाणे मी कुटण्यासाठी याचा वापर केला आहे. तर तुम्ही मिक्सर ग्राइंडरला कुटून घेऊ शकता किंवा तुमचं जशी पद्धत असेल तशाप्रमाणे. ठीक आहे. तर मी हे जे शेंगदाणे आहे याची जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही अशी याला बारीक करून घेतलं होतं. आणि साबुदाणा जो आहे आपण भिजत घातला होता, तो मी मागच्या व्हिडिओला तर टिप्स दिलेच होते. पण त्यामध्ये साबुदाणा भिजत घालताना जर तुम्हाला खूप चिकटसा हवा असेल, जसं वडे बनवायला थोडा चिकट असला तरी चालतो, तर रात्री भिजत घालताना त्याच्यामध्ये थोडं जास्त पाणी घाला, साबुदाण्याच्या वरती येईल इतकं. आणि जर उसळ बनवायची असेल तर जितके साबुदाणे आहेत त्या लेवललाच पाणी घाला, जेणेकरून ते चिकट होणार नाहीत. ठीक आहे. तर आता बघा आपलं शेंगदाणे झालेले आहेत. आपण मिरच्या घेतल्या आहेत. तिखटासाठी आपण इथे मिरच्याच वापरतो आहे. तिखट आपण घालत नाही साबुदाणा वड्यामध्ये, कारण की तिखट तेलामध्ये तळल्यानंतर ते जळून जातं. त्यासाठी यात तिखट घालत नाहीत. कढीपत्ता मी इथे वापरलेला आहे थोडंसं चव येण्याकरिता. त्याचबरोबर लसूण 2 ते 3 कड्या. तुम्ही उपवासाला नसेल खात तर तुम्ही लसूण अवॉइड करू शकता. फक्त शेंगदाणे, मिरची आणि कढीपत्ता जर चालतं तर कढीपत्ता एवढंच बारीक करून घ्या. ठीक आहे. बघा आपण हे पण इथून पूर्ण बारीक करून घेऊयात. आणि याची जी पेस्ट आहे ती आपण जे आपले साबुदाणे आहे, जसं आधी शेंगदाण्याची कूट आपण त्यात घालून घेतली, तसंच हे पण त्यामध्ये बारीक करून घालून घेऊयात. बघा छान बारीक झालं आहे. आता हे आपण याच्यातला पूर्ण ठेचा जो बनवलेला आहे तो घालून घेऊया. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर जी आहे ती पण घालू शकता आणि ती पण ठेचून घालू शकता, किंवा तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बारीक फक्त चिरून घेऊन घालू शकता. याला मिक्स करून घ्या. मी हाताचा वापर इथे केला नाही, कारण की आधी नाही केला, कारण की तिखट आहे त्याच्यामध्ये मिरची, त्यामुळे. पण नंतर करावंच लागेल. तर ग्लव्ज जर वापरत असाल तर ग्लव्ज घालून करू शकता. आता इथे आलू जे मी टाकले होते उकडायला, ते उकडलेले आलू जे आहे आपण साल काढून ते आलू इथे वापरून घेऊयात. माझे आलू मी आलू जे उकडायला घातले होते ते चांगले उकडले गेले नव्हते, मग मी त्याला परत उकडायला घातलेले आणि नंतर हा तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर पूर्ण असं आलू जे आहे आपण याचं पूर्ण, तुमच्याकडे मॅशर असेल तर मॅशरने वगैरे त्याला घालू शकता. कोथिंबीर घातलेली आहे आपण इथे बारीक चॉप करून.
बघा मी आलू तसेच ठेवले होते, परत मी उकळून घेतले आणि नंतर हे उकळलेले तुम्हाला परत दाखवलेले आहेत. तर अशा प्रकारे जितकं साधारणतः अर्धाच्या कमी अर्धा किलो किंवा 2 वाटी असा साबुदाणा होता. त्याच्यामध्ये 3 ते 4 आलू मी घातलेले आहेत आणि 1 वाटी शेंगदाणे घातलेले आहेत आणि 7-8 मिरच्या घातलेल्या आहेत. 1-1.5 चमचा मीठ घालायचा, जिरं, मिठाच्या जागी तुम्ही शेंदा नमक वापरू शकता उपवासासाठी आणि याच्यात थोडासा ओवा घातला होता. आता आपण याला सगळ्याला मिक्स करून घेऊयात हाताने. आता हाताने करून घ्यायचं, कारण की आता आपल्याला पूर्ण मॅश करायचं आहे याला. बघा असं पूर्ण मॅश करून घ्यायचं. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. मॅश करून झालं की साबुदाण्याची माझी अजून एक रेसिपी आहे. साधा साबुदाणा म्हणजे आपण जे उपवासाला बनवतो त्याची एक रेसिपी आहे, ती तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये खूप टिप्स दिलेल्या आहेत की साबुदाणा चिकट नको व्हायला, त्यासाठी काय काय टिप्स वापरायला पाहिजे त्याचं त्या व्हिडिओमध्ये बरंचसं काही दिलेलं आहे. तर तो व्हिडिओ पण तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. ब्रेकफास्टमध्ये किंवा फेस्टिवमध्ये तुम्हाला मिळून जाईल. बघा आता वडे जे आहे ते आपण थापून घेतले आहेत. थोडा ओला पाण्याचा हात घ्यायचा वडे थापताना आणि थापून मग आपण तेलात सोडणार आहोत. तर मी काय केलेलं, सगळे वडे थापून घेतले आणि नंतर फक्त तेलाचं तळण्याचं काम ठेवलेलं, जेणेकरून हात पण मेसी होत नाहीत आणि आपल्याला एक माहिती होऊन जातं की इतके तळायचे आहे किंवा सुटसुटीत काम होऊन जातं. त्यासाठी मी सगळेच वडे बनवून घेतले. तरी आणि वडे तळताना आधी गॅस फुल फ्लेमवर करायचा, तेल पूर्ण तापू द्यायचं, कडकडीत होऊ द्यायचं आणि वडे टाकून लगेच स्लोवर करायचं, मीडियमवरती करायचं. स्लो नाही, मीडियमला ठेवायचं आणि टाकल्यानंतर लगेच वडे हलवायचे नाहीत. थोडा वेळ होऊ द्यायचं. बघा याच्यात ते जे बुडबुडे होते ते थोडे शांत झाले, त्याच्यानंतर मी त्याला परतवलं आहे. ह्या सगळ्या टिप्समुळे काय होतं, यामुळे वड्यांना जास्त तेल जात नाही, वड्यांमध्ये आतमध्ये जास्त तेल जात नाही, म्हणून आधी हाय करून घ्यायचं. आणि असं पण होत नाही की वडे आतून कच्चे राहतील, आतून पण तितकेच चांगले शिजले जातात. ठीक आहे. तर जेव्हा त्याची बुळबुळी कमी झाली त्याच्यानंतरच त्याला परतवा. तोपर्यंत तसेच त्यांना एकाच बाजूने होऊ द्या आणि मग दुसऱ्या बाजूने करा. ठीक आहे. तर असे करून आपण आपले जे साबुदाणा वडे आहे ते तळून घेऊ, जेणेकरून त्यांना जास्त तेल राहणार नाही. आणि तुम्हाला जसं हवं असेल, थोडंसं जास्त डार्किश ब्राऊनमध्ये पाहिजे तर डार्किश ब्राऊनमध्ये करा, किंवा साधारणतः असे झाले तरी ते शिजून जातात आतमधून. तर हे वडे पण छान शिजले होते. तर असे गरमागरम तुमच्या फास्टिंगला किंवा नाश्त्यामध्ये, तुम्ही स्नॅक्समध्ये कोणी पाहुणे आले तर ही रेसिपी बनवू शकता. आधी सगळं प्रिपरेशन करून जर ठेवलं तर फार सोपी अशी रेसिपी आहे. नक्की करा, पूर्ण रेसिपी बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. असे बरेचसे व्हिडिओज आहेत मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेन, जसं मी हे व्हिडिओज बनवेल तसे. Thanks for watching this video.